दशरथ म्हणायचे राम, कौसल्या म्हणायची रामभद्र, कैकई म्हणायची रामचंद्र, वसिष्ठ ऋषी म्हणायचे वेदस. भगवान रामचंद्रांचा जन्म अयोध्येत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी राजा दशरथ आणि राणी कौसल्या यांच्या पोटी झाला. हे विष्णूचे 7वे अवतार मानले जातात. वंशवृद्धीसाठी राजा दशरथाने ऋषी श्रिंगी यांच्याकडून पुत्र कामेष्ठी यज्ञ करवून घेतला होता, ज्याच्या प्रसादातून रामाचा जन्म झाला. नवतरुण उत्साही कलाक्रीडा मंडळ केळूस कालवी बंदर या मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री रामनवमी महोत्सव 2026 आणि 22व्या सामाजिक नाट्य स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. हा महोत्सव गुरुवार दिनांक 19 मार्च ते गुरुवार दिनांक 26 मार्च 2026 या कालावधीत श्री विठ्ठल रखुमाई मंदिर कालवी बंदर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. तर मुख्य रामनवमी उत्सव हा श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात साजरा उत्साहात दुपारी 12 वाजता श्री रामजन्म सोहळा
व पाळणा व त्यानंतर तीर्थप्रसाद व महाप्रसाद सोहळा पार पडला. तर सलग 8 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात धार्मिक विधी, सुश्राव्य कीर्तने, भजने आणि दर्जेदार नाटकांची मोठी मेजवानी रसिक व भाविकांनी तसेच ग्रामस्थांनी या सोहळ्याचा आनंद घेतला. केळूस कालवी बंदर येथे नवतरुण उत्साही कलाक्रीडा मंडळ केळूस कालवी बंदर या मंडळाच्या वतीने रामनवमीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रामजन्म सोहळा उत्साहात पार पडला.